तर थेट जाऊयात. अग्निशमन तज्ज्ञ निलेश उकुंडे सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश उकुंडे यांनी मागच्या वेळेला जी डोंबिवलीमध्ये घटना घडलेली होती त्या सगळ्या परिस्थितीची पाहणी केलेली होती, थेट त्यांच्याकडे जाऊयात. निलेशजी, काय तुम्हाला जाणवत आहे, वारंवार अशा पद्धतीनं डोंबिवली MIDC परिसरामध्ये आगीच्या घटना येत घडतायत, काय नेमक्या त्रुटी आहेत या ठिकाणी, कशा पद्धतीनं तुम्ही जेव्हा पाहणी केली तेव्हा काही प्रमुख मुद्दे तुमच्या लक्षात आले? हो, प्रमुख मुद्दा, सर्वात प्रमुख मुद्दा म्हणजे हे जे मालक लोक आहेत, कंपनीचे मॅनेजमेंट जे आहे, त्यांचं इग्नोरन्स जे आहे फायर सेफ्टीच्या प्रती आणि लाईफ सेफ्टीच्या प्रती बद्दल पर्टिक्युलरली. आता ही जी आग आहे, आगची जी घडलेली आहे त्याच्यामध्ये लाईफ तर लॉस झालं नाही असं वाटतं आहे तुमचा रिपोर्ट पाहून, परंतु प्रत्येक वेळेस आपण लाईफ जायची वाट पाहायची का? बरोबर. प्रत्येक वेळेस जिथेही आगीचा पॉसिबिलिटी आहे तिथे रिस्क अनालिसिस करणं आवश्यक आहे, ह्यांचं हजार्ड्स अँड ऑपरेबिलिटी स्टडी करणं आवश्यक, कायद्याने आवश्यक आहे आणि बंधनकारक आहे यांना, पण कुठेच असं केलं जात नाही. आता जळगावमध्ये ती आग एक्सप्लोजन झालं होतं, तिथे 10-12 लोक मरण पावले होते, तर तिथे तेच झालेलं आहे. तिथे लोकांनी म्हणजे ह्या लोकांना ह्याच्याशी काही घेणं देणंच नाही आणि जे काही हे करतात हॅज ऑफ किंवा रिस्क इंजिनिअरिंग किंवा फायर ऑडिट किंवा सेफ्टी ऑडिट अशा अनक्वालिफाईड लोकांकडनं केलं जातं की ज्याला म्हणजे काय म्हणू होतं त्याला काही हेच नाही आहे, म्हणजे बोलायला शब्दच नाही आहे की त्या रिपोर्ट पाहिल्यावर माणसाला वाटतं की हा लोकांचा जीव घेण्याकरता रिपोर्ट तयार केलेला आहे का. अशा पद्धतीचं आता ह्यांचं जे ओपन स्पेस वगैरे आहे, पर्टिक्युलर कोणत्याही कंपनीमध्ये जा तुम्ही ओपन स्पेस ठेवला तर ते फायर ब्रिगेडचे आमचे फायर ब्रिगेडचे जे लोक येतात त्या लोकांना आतमध्ये इझी ऍक्सेस मिळण्याकरता, पण ह्यांच्या ओपन स्पेसमध्येच केमिकलचे ड्रम भरलेले असतात ज्यांनी एक्सप्लोजन होतात. आमचे अग्निशमनचे जे आमचे फायरमन आहेत, फायर ऑफिसर आहेत, त्यांच्या जीवाला धोका राहतो त्याच्यामुळे. ह्यांच्याजवळ स्मोक डिटेक्शन सिस्टम नसते, फायर अलार्म सिस्टम नसते, ह्यांच्याजवळ फायर हायड्रंट सिस्टम नसते, साधं पाणी नसते ह्यांच्याकडे. हे खूप इग्नोरन्स चालतो ह्यांचा, लोकांच्या वर्करच्या जीवाकडे जीवाचं ह्यांना काही सोयर सुतक नाही राहत. निलेश सर, यामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे जेव्हा अशा पद्धतीनं MIDCचा परिसर असतो तेव्हा तिथं रहिवाशी इमारती असू नयेत असा एक प्रकारचा संकेत नियम असतात, मात्र त्या सगळ्या ते सगळे नियम डावलून अशा पद्धतीनं रहिवाशी इमारती उभ्या राहिल्यामुळे आणखी मोठा धोका निर्माण झालाय का? बिलकुल. कारण काय होतं, ज्यावेळेस MIDC डिझाईन होतं तर लोकेशन वाईज जे आहे, रिस्क वाईज जे आहे, इंडस्ट्रीज तयार होतात, त्यांच्या ते कॅटेगरी वाईज इंडस्ट्रीज तयार होतात झोन वाईज, आणि त्यामध्ये रहिवाशी एरिया जो आहे, कारण इथे एक्सप्लोजन होऊ शकतं, टॉक्सिक गॅसेस रिलीज होऊ शकतात, फायर होऊ शकतं, तर अशा पद्धतीने रहिवासी एरिया जो आहे तो नेहमी MIDCच्या बाहेर दिला जातो. आणि इथे प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो, खूप सारे ठिकाणी पाहतो, रहिवासी एरिया इंडस्ट्रीच्या बाजूला लागून व कॉमन वॉल कंपाऊंड असलेल्या ठिकाणी पण रहिवासी एरिया दिलेला आहे, जेणेकरून. आणि कसं राहतं की जोपर्यंत कोणतीही गोष्ट आहे तर आज नव्हते छोटी मोठी आग होतच राहते ह्यांच्यामध्ये, आणि छोट्या मोठ्या आग होत काय होतं की मोठी आग एक वेळा रूप धारण करतं, आणि आग जी आहे जीवनामध्ये एक वेळा जरी का मोठी आग लागली तरी ते पूर्ण जीवनभराचं नुकसान करून जातं. ते हे अंडरस्टँड करायला तयारच नाही राहत. लोकांचा जीव 30-35 वर्ष लोक राहतात तिथे, पण एक वेळा जी का आगीची घटना घडते त्या 30-35 वर्ष जे राहिले लोक आहेत त्यांचा जीव नाहक ते लोक बळी पडतात त्याला. तुम्ही डोंबिवली MIDC परिसराची सुद्धा पाहणी केली मागच्या वेळेच्या सगळ्या या घटनास्थळाची तुम्ही पाहणी केली होती, काय तुम्हाला तिथे मुद्दे जाणवले? तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती रहिवाशी वस्ती आहे. बिलकुल. तिथे ते पाहिलं की ज्या पद्धतीने आता पर्टिक्युलरली त्या कंपनीची गोष्ट केली तर तिथचा जो मालक आहे तो क्वालिफाईड आहे, चांगला फॉरेन मधून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. आता अमेरिकेसारख्या देशातून त्यांनी समजा शिक्षण घेतलेलं आहे तर त्याला तिथच्या पण सिस्टीम्स माहीत असेलच डेफिनेटली. इंडियामध्ये पण इतक्या चांगल्या चांगल्या सिस्टीम्स आहेत लाईफ सेफ्टीच्या, फायर प्रोटेक्शनच्या, तर त्या सिस्टीमबद्दल त्याला ज्यावेळेस विचारणा केली मी तिथे पोलीस स्टेशनला ज्यावेळेस तो PCR मध्ये होता, तर त्याला सर्व माहिती होतं की हे लागायला पाहिजे, असायला पाहिजे, असायला पाहिजे, असायला पाहिजे. अरे पण ते असायला पाहिजे असताना, तुला माहीत असताना की हे धोकादायक आहे आणि ह्यांनी लोकांचा जीव जाऊ शकतो, ह्यांनी एक्सप्लोजन होऊ शकतं त्याला माहीत आहे बरोबर, पण एक्सप्लोजन होऊ शकतं त्याची ते सिस्टीम जी आहे, कुलिंग सिस्टीम जी आहे, कुलिंग सिस्टीम 10-15 दिवस अगोदर फेलही पडली होती,
अरे कुलिंग सिस्टीम फेल पडली आहे, तुला माहिती आहे एक्सप्लोजन व्हायचा चान्स आहे, इथे रिस्क वाढलेली आहे, तर मग त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय घेण्यात आले? काहीच नाही. म्हणजे लोकांचा जीव जो आहे, हे लेबर बिचारे आपल्या दोन पैशाच्या रोजीरोटी करता बाहेर गावून येतात, कुठून कुठून येतात इथे, आणि कारण ते बिचारे तर अनक्वालिफाईड आहे म्हणून ते लोक ते काम करतात. पण जे क्वालिफाईड लोक आहेत, जे ओनर लोक आहेत, आणि बाकीचे जे बरोबर, त्यामुळे शिकल्या सवरलेल्या या सगळ्या मालकांनी तरी या सगळ्या कामगारांच्या जीवाची परवा करण्याची गरज आहे. धन्यवाद उकुंडे सर या प्रतिक्रियेसाठी, या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.